काँग्रेसमधील बड्या नेत्यांच्या यादीतील एक नाव म्हणजे बाबा सिद्दीकी, पण हेच नाव आता या यादीतून बाहेर गेलं, कारण बाबा सिद्दीकी काँग्रेसचा हात सोडून नव्या प्रवासाला निघालेत. येत्या दोनच दिवसात ते राष्ट्रवादीचं घडाळ आपल्या हातात बांधणार असल्याचं समजतंय. पाहूया. मुंबई काँग्रेसमध्ये मोठा भूकंप. बाबा सिद्दीकींचा काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा. देवरांपाठोपाठ सिद्दीकींनी ही सोडली पक्षाची साथ. गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले माजी आमदार बाबा सिद्दीकी यांनी अखेर काँग्रेसची साथ सोडली आहे. मात्र बाबा सिद्दीकींचा मुलगा आणि वांद्रे पूर्वचे आमदार झीशान सिद्दीकी यांनी अजून पक्षाची साथ सोडलेली नाहीये. नेमकं काय कारण आहे तुम्ही काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला? काहीतरी कारण होणार त्यासाठी मी रिझाईन केलेलं आहे. मी माझ्या ट्विटला सांगितलं आहे की कुछ चीजें ऐसी होती है जो ना कहा जाए. सो इट वॉज गोईंग ऑन फॉर अ लॉंग टाईम आणि मी डिसिशन घेतलं आहे. आणि गुड लक टू काँग्रेस. यू नो हाऊ थिंग्स आर हॅपनिंग. सो उससे जहां तुमको लगे की अपना किनारा काशी कर लो तो अपन हट जाना बेहतर होता. अचानक नहीं आया हूँ. मैंने मेरे वरिष्ठ लोगों को आज से 15 दिन पहले बता दिया था कि मैं जा रहा हूँ. बाबा सिद्दीकी अजित पवारांच्या काँग्रेसचा घड्याळ हाताला बांधतील अशी चर्चा आहे. अजित पवारांशी आपले कौटुंबिक संबंध आहेत असं गेल्या वेळी सिद्दीकी म्हणाले. आजही त्यांनी अजित पवारांवर स्तुती सुमन उधळली आहे. अजित पवार की तारीफ काबिल ही है ना. वो इसमें कोई दो राय नहीं है. अफसोस होता है. नहीं नहीं, क्या होता था कि जब मंत्री था तो अगर कोई आदमी डेप्यूटी सीएम भी है और इतने बड़े कद का आदमी है तो उसके आमदार के लिए एक नॉर्मल जूनियर मिनिस्टर के पास भी आना उसके काम के लिए, ये बताता है कि कितने सीरियसली वो अपने आमदार को अपने एरिया के काम के लोगों के लिए एक छोटे से पंचायत के मेंबर को भी लेके उसके कैबिन में आना, ये उसका बड़ापन दिखाता है. ये मैंने कहा था. आणि ज्यांची ज्यांची लायकी काय काय आहे ते मतदार दाखवल्याशिवाय राहणार नाही. देशामध्ये ज्या पद्धतीनं मतासाठी धर्मांधस्तुतीचा वापर केला जातो, धर्माचा वापर, देवाचा वापर, धर्माधर्मामध्ये दरी निर्माण करण्याचं काम जे चाललेलं आहे, विष पेरण्याचं काम जे चाललेलं आहे, ही जनता ओळखू नये. बाबा सिद्दीकींजींनी जे आहे, मला असं कळलं की अजित पवारच्या ग्रुपमध्ये जाणार. खरं तर त्या ठिकाणी आता धर्मांग शक्तींच्या बरोबर जाण्याचं काम अजित दादांनी केलं. तुम्ही पण त्यांच्याबरोबर जाण्याचं काम करताय. ज्या वेळेपासून मोदी शाह आलेले आहेत सत्तेमध्ये, सरकार यंत्रणाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे का गेले हे सर्वांना माहिती आहे, अजितदादा का गेले हे सर्वांना माहिती आहे. आज सरकार यंत्रणाचा मोठेपणात वापर चाललेला आहे. मात्र झीशान सिद्दीकींनी अजून पक्ष सोडलेला नाहीये. ते विद्यमान आमदार आहेत. त्यांनी पक्ष सोडला तर त्यांची आमदारकी जाईल. त्यामुळे सध्या तरी झीशान काँग्रेसमध्येच राहतील अशी शक्यता आहे. झीशान सिद्दीकींचा काय पवित्र? झीशान सिद्दीकी जो आहे ते एक ऍडल्ट आहे आणि त्यांच्या स्वतः डिसिशन ते घेणार, तुम्ही त्याला विचारा. झीशान सिद्दीकींशी माझं बोलणं झालं. त्यांनी मला सांगितलं की मी पक्षावर राहणार आहे. आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवतो यासाठी कारण त्यांना पक्षाने खूप काही दिलेलं आहे. सगळ्यात यंगेस्ट आमदार म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. युथ काँग्रेसचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी त्यांच्या शब्दावर राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची निष्ठा दाखवावी याची अपेक्षा त्यांच्याकडून मी करते. केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे सोपवलंय. राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईत फारशी ताकद नाहीये. आता पक्षाची धुरा हाती आल्यावर पक्षाची मुंबईत ताकद वाढवण्याचा अजित पवारांचा प्रयत्न आहे. त्यातच मोठा मुस्लिम चेहरा देखील अजित पवारांच्या पक्षाकडे नाहीये. त्यामुळे बाबा सिद्दीकी अजित पवारांची ही गरज पूर्ण करू शकतात. बाबा सिद्दीकी 1999, 2004 आणि 2009 या 3 टर्म मध्ये वांद्रे पश्चिम या मतदारसंघातून विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले आहेत. मतदारसंघावर मजबूत पकड, उत्तम जनसंपर्क, कार्यकर्त्यांची मोठी फौज ही त्यांची बलस्थान आहे. याशिवाय बॉलिवूडमध्येही बाबा सिद्दीकींची चांगलीच उठबस आहे. बाबा सिद्दीकींच्या इफ्तार पार्टीला सलमान खान, शाहरुख खान सह अनेक तारे तारका हजेरी लावतात. सलमान आणि शाहरुख मधील वाद संपून दोघांना एकत्र आणण्याची करामतही बाबा सिद्दीकींनी केली होती. 2017 पासून बाबा सिद्दीकी ईडीच्या रडारवर आहेत. सिद्दीकींच्या विविध ठिकाणांवर 2017 ईडीने छापे टाकले. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये 2018 सिद्दीकींच्या 462 कोटींच्या मालमत्तेवर टाच आली. काँग्रेसची मुंबईवर पहिल्यापासूनच चांगली पकड आहे. नसीम खान, बाबा सिद्दीकी, असलम शेख या मुस्लिम समाजातल्या नेत्यांमुळे
मुस्लिम मतांवरही काँग्रेसची चांगली पकड होती. आता अजित पवारांच्या मागे सिद्दीकींनी ताकद उभी केल्यास त्याचा मोठा फायदा अजित पवारांच्या गटाला होईल. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर झिशान सिद्दीकींनाही अजित पवार गटात घेण्यास यश आलं, तर ठाकरेंचं मातोश्री निवासस्थान असलेल्या वांद्रे पूर्व भागात महायुतीचा आमदार निवडून आणणंही शक्य होणार आहे. त्यामुळे सिद्दीकींच्या रूपाने महाविकास आघाडीला मोठा धक्का आहे, तर महायुतीसाठी मात्र ही मोठी लॉटरी लागणार आहे हे नक्की. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.